नमस्कार, मी उर्वी सावंत पंग तुमच्या मिशीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्याबरोबर लहान मुलांना आवडेल अशी वेज क्रिस्पी कटलेटची रेसिपी शेअर करणार आहे। तर चला सुरुवात करूया। तर वेज क्रिस्पी कटलेट बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 उकडून स्मॅश केलेले बटाटे घेतले आहेत। आता त्याच्यातच हिरवा वाटाणा, किसलेलं बीट, फरसबी, उकडलेले कॉर्न, किसलेला गाजर, कोथिंबीर, आमचूर पावडर, कसुरी मेथी, चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पूड, जिरा पावडर, हळद, धने पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, किसलेलं लसूण, किसलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भिजवलेले पोहे आणि 2 चमचे इथे मी सुरुवातीला तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ। हे सगळं मिश्रण व्यवस्थित अगदी स्वच्छ हाताने एकत्र करायचं आहे। अगदी त्याला जास्त दाबून ते मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने त्याला एकत्र मिक्स करायचं आहे। आता इथे तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालंय, पण मला त्याच्यात बाइंडिंग थोडं कमी वाटलं म्हणून मी आणखीन 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित आपल्याला ते मिश्रण मिक्स करायचं आहे। आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालंय। हाताला आपण तेल लावून त्या मिश्रणाचे आपल्याला हवे त्या आकाराचे असे गोळे करायचे आहेत। तुम्ही लांबट आकार देऊ शकता, कटलेट सारखा गोलही आकार देऊ शकता। आता बघा तुम्ही व्यवस्थित आपले हे लांबट आकाराचे कटलेट तयार झालेले आहेत। आता अशाच प्रकारे मी सगळे कटलेट तयार करून घेते। आता इथे बघू शकता तुम्ही मी हे सगळे कटलेट तयार करून घेतलेत। आता ह्याच्यात आपल्याला एक स्लरी बनवायची आहे। त्यासाठी मी इथे 1/3 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलंय। तुम्ही हवं तर कॉर्नफ्लॉवर ही वापरू शकता। आता त्याच्या सुरुवातीला मी थोडंच पाणी घातलंय। पाणी घालून त्याला आपल्याला त्याची अशी पातळ स्लरी बनवायची आहे। आता सुरुवातीलाच एकदम पाणी टाकायचं नाहीये, अंदाज घेत आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे। आता हे पाणी घालून अगदी व्यवस्थित गुठळा एकही गुठळी त्याच्यात राहता कामा नये अशी पातळ अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे। आणि आता त्या स्लरीमध्ये आपण हे तयार केलेले कटलेट मिक्स करून आता इथे ब्रेड क्रम्स वापरले आहेत, त्याच्यात ते आपल्याला चांगले घोळवायचे आहेत। बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्या कटलेटला सगळीकडून व्यवस्थित आपल्याला ब्रेड क्रम्स लागले पाहिजे। आता जर तुम्हाला जास्त क्रिस्पी करायचं असेल तर आपल्याला ह्याला डबल कोटिंग करावी लागणार आहे। आता बघा डबल कोटिंग साठी एकदा मी ह्या स्लरीत चांगलं घोळवून त्याला ब्रेड क्रम्स व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचे आहेत। आता हे ब्रेड क्रम्स सगळीकडे व्यवस्थित लावल्यावर पुन्हा आपल्याला ह्या तांदळाच्या पिठाच्या स्लरीमध्ये व्यवस्थित घोळवून पुन्हा एकदा आपल्याला ते ब्रेड क्रम्स मध्ये मिक्स करायचे आहे। अशा प्रकारे डबल कोटिंग केल्यामुळे आपले हे वेज कटलेट मस्तपैकी क्रिस्पी होणार आहेत। आता हे सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीज मध्ये अर्धा तास तरी रेस्ट साठी ठेवावे लागणार आहे, कारण त्यामुळे काय होईल आपले जे ब्रेड क्रम्स आहेत ते व्यवस्थित चिटकून राहतील। आता कढईत तेल तापून मीडियम गॅसवर आपल्याला हे एक कटलेट तळून घ्यायचे आहेत। इथे कढईचा गॅस फास्ट ठेवायचा नाहीये, मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कटलेट व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत। मस्त असा गोल्डन ब्राउन कलर आल्यावर आपल्याला ते कटलेट व्यवस्थित निथळून आता साईडला ठेवायचे आहेत। सुंदर बीटचा कलरही किती सुंदर आलाय। आता अशाच प्रकारे मी दुसरी बॅच सुद्धा तळून घेते आहे। एक कटलेट बघा मी मोडून दाखवते, बाहेरून क्रिस्पी आतून नरम
अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी लहान मुलांना अगदी आवडणारी ही व्हेज क्रिस्पी कटलेटची रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त राहा।